ढगफुटी सदृश्य पावसामुळे जरजवळ येथील पूल तुटून गेला वाहून. काल दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी पुसद शहरासह तालुक्यामध्ये जोरदार पाऊस झाला आणि याच पावसामुळे पुसद तालुक्यातील पोस्ट बेलोरा अंतर्गत येणाऱ्या जरजवळ या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि या पावसामुळे जरजवळ येथील पिण्याच्या पाण्याच्या विहिरीवर जाण्यासाठी वापरण्यात येणारा पूल अक्षरशः वाहून गेला. महत्त्वाचे म्हणजे या पुलासाठी गावकऱ्यांमार्फत वेळोवेळी निवेदन दिले असल्याची माहिती गावकऱ्यांमार्फत मिळालेली आहे, परंतु यावर संबंधित अधिकाऱ्यांमार्फत कोणतीही उपाययोजना केली नसल्याचे गावकऱ्यांमार्फत सांगण्यात आले. हा पूल तुटल्यामुळे गावकऱ्यांना पिण्याचे पाणी आणण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. याकडे तात्काळ संबंधित अधिकारी यांनी लक्ष द्यावे अशी मागणी गावकऱ्यांमार्फत करण्यात आलेली आहे.